डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर। कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी। आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 8879 18 18 27। हापूसच्या नावाखाली कर्नाटकी आंबा विकला जात असल्याची बातमी सर्वांनाच माहिती आहे, पण आता कणकवली शहरात देवगड हापूसच्या नावाखाली मद्रासी आंबा विकला जात असल्याची पोलखोल कोकणशाहीनं केली आहे। कोकणशाहीचे कणकवली प्रतिनिधी सिद्धराज परब यांनी धक्कादायक बाब समोर आणली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे। खराब वातावरण, अवकाळी पाऊस यामुळे हापूस आंब्याचं पीक यावर्षी कमी प्रमाणात मिळालंय। त्यामुळे शेतकरी व स्थानिक विक्रेते चिंतेत असतानाच मद्रासी आंबा बाजारात दाखल झाल्यानं व तो आंबा स्वस्त दरात मिळत असल्यानं ग्राहक हापूस आंबा समजून मद्रासी आंबा विकत घेत आहेत। सध्या सुट्टीचे दिवस असल्यानं चाकरमानी व पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर दाखल झालेत। देवगड हापूस असं लिहिलेल्या बॉक्समध्ये मद्रासी आंबा देवगड हापूस म्हणून विकला जात असून ही ग्राहकांची शुद्ध फसवणूक होते व स्थानिक विक्रेत्यांवर देखील याचा परिणाम होतोय। हापूस आंब्याचा सीझन मोठ्या प्रमाणात आपल्या कोकणात चालू आहे। अशातच हापूस आंब्याच्या नावावरती मद्रासी आंबा देखील बाजारात मोठ्या प्रमाणावर विकला जात आहे। सध्या हापूस आंबा अंतिम टप्प्यात असतानाच 20% आंबाच हापूस आंबा शिल्लक राहिलेला आहे। अशातच मद्रासी आंबा देखील मोठ्या प्रमाणात विकला जात आहे। यातच मुंबई चाकरमानी यांची ग्राहकांची व्यापाऱ्यांकडून फसवणूक होत आहे। आपण स्थानिक व्यापाऱ्यांकडून जाणून घेऊयात काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे। यापूर्वी आम्ही सिंधुदुर्गातनं आंबे मुंबई पुण्या ठिकाणी आम्ही असे पाठवायचो हापूस आंबे, आणि ह्यावेळी आमचं आंब्याचं पीक कमी झाले कारण आणि आम्ही शेतकऱ्यांकडनं घेतो महाग, आणि आमचा आंबा मालवण, कोचरा, देवगड अशा ठिकाणी आम्ही खरेदी करतो आंबा। आणि आता आंब्याचं सीझन जसं जसं वाढत चाललं आहे तसं आता सिंधुदुर्गातनं आंबे आम्ही पुण्याला पाठवायचो, पुणा, मुंबई अशा ठिकाणी पाठवायचो। आता काय झालं, पुण्यावरनं ते मद्रासी म्हणून एक आंबा येतो, तो आपल्या येतो सिंधुदुर्गात आणि कणकवलीमध्ये नाही म्हणजे 80% आंबा दाखल आहे। 80% हा फक्त देवगड हापूस म्हणून हा 15 रुपयाला भेटतो बॉक्स। हा बॉक्समध्ये मद्रासी हा जो आंबा असतो तो याच्यात भरतात आणि हापूस देवगड हापूस म्हणून विकले जातात। अशा कारण ते चाकरमणी जे पर्यटक जे येतात त्यांना फसवलं जातं इथे, जे देवगडच्या नावाखाली मद्रासी आंबा त्यांना विकले जातात। हीच होणारी ग्राहकांची फसवणूक थांबावी यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे। एकूणच या गंभीर गोष्टीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी काही लक्ष देणार आहेत का? मद्रासी आंबा विक्री करून स्थानिक आंबा बागायतदार व पर्यायानं ग्राहकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी कोणी पुढाकार घेणार आहे का, असा प्रश्न मात्र या निमित्तानं उपस्थित होतोय। सिद्धराज परब, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।